श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणतात ना आपण जे काही जीवन जगतो त्यामध्ये आपल्या मनाचे बळ प्रबळ असावे लागते आपले, आपले मनोबल हे मजबूत असले तर आपण हरेक जीवनाची लढाई जिंकू शकतो आणि हेच मनाचे बळ वाढवायचे असेल धनप्राप्ती असेल किंवा डोक्यावरचे कर्ज झाले असेल कुठल्या ना कुठल्या कारणाने समाजात बदनामी झाली असेल या सर्व प्रश्नांवर उत्तर एकच हा माझ्या तुमच्या स्वामींचा एक मजबूत असा मंत्र या मंत्राने आपले मनोबल वाढते सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मंत्राने पैसा आपल्याकडे खेचला जातो आपल्या सर्व पैशाच्या समस्या सुटतात डोक्यावरचे कर्ज कमी होते किंवा नाहीसे होते घरात आजारपण असेल तर तेही निघून जाते विश्वास ठेवा आपली परंपरा हीच आहे ऋषी मुनी तपश्चर्याच्या जोरावर भगवंतांना प्रसन्न करून अनेक वर मागायचे त्याचप्रमाणे आपलेही काही प्रश्न असतील तर ते सुटतील तपश्चर्यानी आणि ती तपश्चर्या कुठल्या जंगलात जाऊन नाही तर आपल्या सौम्याईच्या पायावर त्यांच्या मंत्र जपाने यांना प्रसन्न करून आपली दुःख दारिद्र्य आणि कर्जे अशा ज्या काही समस्या असतील त्या क्षणार्धात सुटून जातील हे बघा मी जे काही मंत्र जप सांगितले आहेत ते केल्याने तुमचा तोटा काहीच होणार नाही तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील तुमची मुले उच्च शिक्षण घेऊ शकतील प्रगती होईल फक्त हा एक मंत्र एकशे आठ वेळा आपल्या मोबाईलवर लावून वेगळे काही तुम्हाला करायचे नाही ज्यामुळे तुमच्या दिनचर्येत बदल होईल तुम्ही आपली सर्व कामे करून फक्त मोबाईलवर हा मंत्र एकशे आठ वेळा लावून तर बघा आणि मग बघा कसा चमत्कार होईल तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ असे लिहा आणि तुमचे काही स्वामी अनुभव असतील तेही शेअर करा आपण त्याच्यावर विचार करू आ... तसेच आयकॉनचे बटन देखील प्रेस करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील तर चला पाहूया तो मंत्र काय आहे तर तो मंत्र असा आहे श्री सद्गुरु स्वामी समर्थाय महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः महा श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः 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 श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः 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 महा श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः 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 श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय न महा श्री सद्गुरु स्वामी समर्थय न श्री सद्गुरु स्वामी समर्थय न श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः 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 श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय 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 नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थय न श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः